जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनल नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते। आजचा व्हिडिओ हा गणपती बाप्पांच्यावर होणार आहे। एव्ही प्लेअरवरती टेम्पलेट असणार आहे, त्याची व्हिज्युअलायझर आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। एव्ही प्लेअरवरती हा दुसरा व्हिडिओ आहे। अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील। त्यासाठी तुम्हाला नक्की कमेंट करावी लागेल आणि लाईक तर नक्कीच करा। नवीन असेल तर चॅनलवरतीच सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपले व्हिडिओज तुम्हाला लगेच समजतील अपलोड केलेले। त्यानंतर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला। त्यासाठी तुम्हाला एव्ही प्लेअर ॲप्लिकेशनची गरज आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला। त्यासाठी तुम्हाला एव्ही प्लेअरमध्ये जायचं आहे। त्यानंतर हा बॉक्स आयकॉनवर टच करायचा आहे, याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे। मी एव्ही प्लेअरचं व्हिज्युअलायझर हे तयार केलेलं आहे अशा पद्धतीने। त्यानंतर हा पेन्सिलच्या आयकॉनमध्ये टच करून तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बार घेतलेला आहे। त्यानंतर इमेज घेतलेला आहे आणि पार्टिकल्स अशा पद्धतीने केलेले आहेत। त्यानंतर तुम्हाला आता एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला प्रीसेट हा 720 @30 7.5 MBPS वर एक्सपोर्ट करायचा आहे। आणि त्यानंतर आपल्याला स्क्वेअरमध्ये आपला व्हिडिओ हवा आहे, त्यासाठी तुम्हाला 1000 वेट आणि हाईट पण तुम्हाला 1000 ठेवायचे आहे। त्यानंतरच एक्सपोर्ट करू शकता तुम्ही अशा पद्धतीने। मी एक्सपोर्ट ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे मी आता एक्सपोर्ट करत नाही। तुम्हाला एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ डायरेक्ट काय नसतं ॲप्लिकेशनवर ओपन करून दाखवतो। त्यानंतर मित्रांनो, मी एव्ही प्लेअरवरती घेतलेला एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ इथं अपलोड केलेला आहे। त्यानंतर तुम्हाला आपली मेन PNG आहे ती इथं ॲड करायची आहे अशा पद्धतीने। याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून डाउनलोड करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करू शकता। अशा पद्धतीने ही बॅक साईजला घ्यायची आहे। त्यानंतर तुमच्यानं तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता। त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा PNG आहे तो इथं ॲड करायचा आहे आणि इथं स्प्लिट स्क्रीनमध्ये फुल टू स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून ओके करायचं आहे, बघू शकता तुम्ही। त्यानंतर तुम्हाला आपला मेन इफेक्ट आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यानंतर इथं आपले मेन इफेक्ट आहे तो ॲड करतो, स्प्लिट फुल टू स्क्रीन करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला ओव्हरले करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही। त्यानंतर आपल्या चॅनलचे जे नाव आहे ते इथं ॲड करायचं आहे। मी इथं आपल्या चॅनलचं नाव ॲड करतो, त्याची ड्युरेशन पूर्ण ठेवायची आहे अशा पद्धतीने, राहिलेला भाग कमी करतो। त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन कॉन्स्ट्रक्ट जास्त करतो, त्यामुळे आपल्याला लोगो जास्त दिसेल अशा पद्धतीने। त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ। त्यानंतर आपली मेन जी PNG आहे गणपती बाप्पांची, त्याला फ्लिकर द्यायचे आहे ओव्हरऑलमध्ये अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही। मित्रांनो, जर अशा पद्धतीचे एव्ही प्लेअरचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर नक्कीच कमेंट करा। मी या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला न्यू आणखी व्हिज्युअलायझर घेऊन येईन, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक द्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब कराल। थँक्यू।